या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। नितेश राणेंची अचानक तहसील कार्यालयाला धडक, अधिकाऱ्यांना झापलं। वैभव नाईक यांनी काढला नितेश राणेंचा तो इतिहास। आणि मतदानानंतर शाही नाही, आता लेझर मार। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। देशातील 2000च्या नोटांचं निश्चलीकरण करण्याच्या निर्णयानंतर मंगळवारी 23 मे पासून या नोटा बँकेमधून बदलून घेता येतील। दरम्यान सध्या चलनात असलेल्या 2000च्या बहुतांश नोटा 30 सप्टेंबर पर्यंत आरबीआयकडे परत येतील असं सांगत आवश्यकता वाटल्यास 30 सप्टेंबरची मुदत देखील वाढवली जाऊ शकते असे संकेत आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी दिले। तसेच नोटाबंदीनंतर नोटांची उणीव कमी करण्यासाठी काढण्यात आलेल्या 2000 रुपयांच्या नोटांचा उद्देश पूर्ण झाल्याचा दावाही त्यांनी केला। 4 महीने की समय दी गई है। आप आराम से 4 महीने के अंदर जब भी आपको सूटेबल होता है आप नोट एक्सचेंज करिए। ऐसा नहीं कि आप तुरंत आज ही जाए कल ही जाए, मतलब आज मतलब कल से शुरू हो रहा है। ये नहीं कि आप मतलब तुरंत बैंक में जाके रश करें और इसको करें, आराम से करिए, टेक योर टाइम। 4 महीने हैं, बाई September 30th प्लीज एक्सचेंज इट and time is given up to September 30th so that it is taken seriously। 4 महीने की समय दी गई है। आप आराम से 4 महीने के अंदर जब भी आपको सूटेबल होता है आप नोट एक्सचेंज करिए। ऐसा नहीं कि आप तुरंत आज ही जाए कल ही जाए, मतलब आज मतलब कल से शुरू हो रहा है। ये नहीं कि आप मतलब तुरंत बैंक में जाके रश करें और इसको करें, आराम से करिए, टेक योर टाइम। 4 महीने हैं, बाई September 30th प्लीज एक्सचेंज इट and time is given up to September 30th so that it is taken seriously। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। तहसीलदार कार्यालयातील पुरवठा विभाग, भूमी अभिलेख, सेतू कार्यालय आणि रजिस्टर ऑफिस मध्ये सुरू असलेली दिरंगाई आणि जनतेची होत असलेली हेळसांड याची गंभीर दखल आमदार नितेश राणेंनी घेतली आहे। प्रत्यक्षात या प्रत्येक कार्यालयात जाऊन जनतेची गैरसोय का होते याचा जाब अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना विचारलाय।
लाईट गेली होती सर, लाईट गेली होती त्याप्रमाणे काय असलं पाहिजे? घेऊन ठेवलंय तुम्ही गर्दी का नाही कमी होत आहे? तुम्ही जरा इथे उभे राहून एक करा. बाकी तुम्हाला काम काय येते? तुम्ही अन्याय करता काय? काहीच करत नाही ना. इथे बसून या मुलांना मदत करा ना. मी कोणाला विचारतो करा जरा फास्ट करा. किती पंचायत समितीला एका दिवसात तो किती करतोय? का स्लो करतोय का फास्ट करतोय तो? तुम्हाला विचारतोय काढणारे जे आहेत ते आहेत काय होते? एकालाच होतो ना पूर्ण तालुक्याला एकच. काय एक का होत आणि परत कारणाला आधार नीट नाही. त्या कारणाचं आपण काय केलं, आधार नीट चालू केलं. साहेबांचा आधार नीट पहिले झालं पाहिजे. तुम्ही एका दिवसामध्ये एवढी गर्दी का करते? सर्व्हरमुळे का कशामुळे? सर्वरचा प्रॉब्लेम. मग ते काय दुरुस्त कसं करताय? आपल्याला सर काय केलं, संध्याकाळी मागतात. हा संध्याकाळी ते फ्रेंड येते. संध्याकाळी एवढी दिवसभर रेंज नसते. किंवा सेल्फ असेल म्हणजे ती चूक त्यांची आहे का तुमची आहे? डाटा नाही पण सामान्य नागरिकांची ती चूक आहे का? तुमची आहे? आपल्या सिस्टमची चूक आहे. सिस्टमची तुमच्या त्या चुकीमुळे त्यांना धान्य न भेटण्याचं कारण काय आलं? मग धान्य आपण सगळं धान्य त्याला सांगलेलं आहे. फक्त कागद जमा करा. काय झालं, गेल्या महिन्यापर्यंत ज्यांचे थंब लागत होते त्यांचे आधार अपडेट असले थंब लागत नव्हते. एप्रिलपर्यंत त्यांना धान्य मिळालं आणि ह्या महिन्यात तो प्रॉब्लेम आला. हे काय झालं, ह्यांच्याकडे आता जो डाटा आहे ना तो 6 वर्षापूर्वीचा आहे. डाटाच यांच्याकडे नाही आहे. माझ्या सगळे बोलते तुम्हाला इथे बसायला देऊ नका म्हणून. तुम्ही नकाशा मागितला, नकाशा देत नाही. स्वयंभू आहे का तुम्ही? कोण प्रमुख नाही काय? वरती कोण आहे तुमच्या? कुठे आहे तू? कसली तारीख? सोमवारी तारीख? तुमच्या अंगावर सगळं आहे काय? नाही माझ्याकडे माझं ऑफिस आहे बरोबर. तुम्ही कोण आहे? जिल्हा माणूस कमी आहे म्हणून मला फक्त इथे पाठवलं. ते कधी येणार परत? नाही उद्या. इथे फार तक्रारी आहे त्या गोष्टीची. लोकांची कामं होत नाही आहे. तासन तास थांबवलं जात आहे. 30 माणसाचा स्टाफ आहे. तीनच कर्मचारी दिलेले आहेत काय? आमचे निलेश साहेब पण आलेले. त्यांना 2.5 तास लागले एका रजिस्ट्रेशनसाठी. मॅडम काहीतरी बॅकअप ठेवला पाहिजे. तुम्ही असं बोलायला लागलं तर कसं होणार सांगा? इथे गरमी केवढी आहे, लोक बसले तर आपण फॅन एसी मध्ये बसतो. लोकांचं काय करायचं? तुम्हाला बॅकअपसाठी काय पर्याय आहे का? सिस्टम फास्ट करण्यासाठी? त्याच्यामुळे सामान्य लोकांना त्रास करणार. लोकांच्या फार तक्रारी आहे तिथे. ते खूप वेळ लागतो. 2-2, 4-4 तास लागतात. कसं करणार आपण? तुमच्या अंडर येतं ना हे सगळं? तुम्ही इथे प्रमुख आहात ना इथे. मग एक दिवसचा विषय नाही ना. आणि त्या दिवशी इकडे झालं. तुम्ही जेवढं शक्य आहे तेवढं फास्ट. तिथे काय अडचण असेल मला सांगा. वरती कोणाशी बोलायचं आहे, कोणाशी बोलायचं मी तुमच्यासाठी बोलतो. पण सिस्टम फास्ट झाली पाहिजे एवढं तुम्ही जरा बघा. मग रेंज नाही तुम्ही चालवतो का सर? संध्याकाळी सर आम्ही येतो. रेंज सगळे सर्वर असतो. नेट आपलं आहे. पण ही जी एनआयसीची साईड जी आहे RCS ती पूर्ण मग एका टायमाला किती करताय? तरी रात्री 80 रुपये आपले फक्त 1,500 काढून पाहू. 2,000 आकडा तुमच्याकडे मोठा नाही सर. म्हणजे प्रॉब्लेम जो होता ना मी याच्या अगोदर मी ज्याला कमिटर साहेबांना सांगितलं त्यासाठी 16,000 तुम्ही म्हातारा रेशन कार्ड डिलीट करा. प्रॉब्लेम धान्याला येईल. कमिटर साहेब म्हणते परत चालू करा. आणि परत आता होत नाही आहे ना. आता स्लो आहे ना तुमचं. आता थोडं स्लो आहे. त्याला काय तोडगा काढलाय? त्याला कळलेलं असं पाहिजे मंत्रालयात लक्ष.
आम्हाला कळवलं तर आम्ही त्याला वरती बोलून तुम्हाला मदत करू शकतो. म्हणजे काय अडचण आहे ते मला सांगितलं तर मी त्या पद्धतीने वरती बोलू शकतो. मंत्र्याला पाठवून आपण मिटून जातो ना. तुमची जी माहिती आहे यांच्याकडे द्या किंवा पवारांकडे द्या, मी बोलतो त्या पद्धतीने. 2 दिवसात योग्य प्रकरण निकाली काढा आणि सुरळीत सेवा द्या. कोणाच्याही तक्रारी येता नाहीत याची काळजी घ्या. प्रत्येकाला रेशन मिळालं पाहिजे, प्रत्येकाला दाखला मिळाला पाहिजे, वेळेत खरेदी खत किंवा विक्रीचे व्यवहार झाले पाहिजेत. जमिनींचे सर्वे, भूमी अभिलेखचे नकाशे वेळेत मिळाले पाहिजेत. लोकांना हेलपाटे घालायला लावलात तर हे मला चालणार नाही, ते मी खपवून घेणार नाही, असं सज्जड दम आमदार नितेश राणेंनी अधिकाऱ्यांना दिला. आणि 7 कर्मचारी नेमले, 7 जणांना वाटले आम्ही हलवलं लोकांनी नेमले. हो ऐका ना, सांगतास ना त्यांच्या लक्षात दिला ना तर मग कधी 350 होईल. समजा तुमचा नंबर पण आधार कार्ड बरोबर त्यांचाच त्यांचा हा एक विषय मी मिटवतो. त्यांच्या बघण्याचा माझ्या समोर दाखवण्याचा विषय नको. मी नसताना फक्त लोकांना पाय मिळवतो एवढंच म्हणणं आहे. कोणीही धान्यापासून वंचित राहता कामा नये एवढं बघा. पुण्यात घेतलं जात होतं, ही गर्दी होती त्यावेळी. परवा आम्ही सांगितलं ना त्यावेळी हे ठरलं, हे राठोड साहेब होते ते पूर्वी असं नव्हतं. दिवस कुठे गेलं जायचं त्याला दिवस आपण दिवस हो, पण त्याला उभं करत होता साहेब. जर गर्दी व्हायची ती कारची पिटून ते आमच्या कानावर आला. या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून लोक सतत संपर्कात असतात, लोकांच्या गैरसोयीबद्दल माझ्याशी बोलत असतात. आमचे पवारजी जे तहसीलदार आहेत त्यांचं अतिशय चांगलं काम चाललं आहे, त्याच्यात काही 2 विचार नाही. पण काही बाबतीमध्ये लोकांना तासनतास आमच्या इकडे थांबायला लागतं. नकाशे भेटत नाहीत कधी त्यांच्या धान्य भेटण्याची अडचण काही दिवसा अगोदरच झालेली, ही तक्रार माझ्या कानावर आलेली. शेवटी आम्ही सत्ताधारी लोकप्रतिनिधी असलो तरी आमच्या सरकार गतिमान हे खालतून ते वरपर्यंत असलं पाहिजे. लोकांना प्रशासन बदललं आहे, शासन बदललेलं आहे, ह्याचा अनुभव आला पाहिजे. लोकांच्या कुठल्याही छोटी मोठी तक्रारी आहेत त्या तक्रारी ऐकण्यासाठी अधिकारी तिथे उपलब्ध झाले पाहिजे. शेवटी अगर कोणाला धान्य भेटलं नाही तर त्यांना महिन्याभरचा त्यांचे पूर्ण कॅल्क्युलेशन बिघडतात, बदलतात. म्हणून या सगळ्या गोष्टीवर नजर टाकण्यासाठी अधिकाऱ्यांची काही अडचणी आहेत का, काही प्रलंबित त्यांचे जे काही पोस्ट जे भरायचे आहेत त्याच्याबद्दलची माहिती थोडी घेण्यासाठी आज मी मुद्दामून अचानक इथे दौरा काढलेला. भरपूर माहिती मिळालेली आहे, काही अडचणीही कळलेल्या आहेत आणि त्यानुसार शासनाच्या पातळीवरून यांना ज्या ज्या गोष्टीची मदत आहे ती सगळी मदत आम्ही ह्या पुढे करू. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. गेल्या 2 महिन्यांपासून उकाड्याचा सामना करावा लागणाऱ्या मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे. मुंबईत ढगाळ वातावरण राहणार आहे, त्यामुळे मुंबईकरांची काहिली थांबणार आहे. तसेच 3 दिवसात राज्यातील काही भागात पाऊस येणार आहे. मात्र राज्यात मान्सूनची खरी दस्तक जूनच्या पहिल्या आठवड्यात होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तसेच राज्यातील काही भागात उष्णतेची लाट येणार असल्याचंही हवामान खात्यानं म्हटलंय. त्यामुळे राज्यातील जनतेला घराबाहेर पडताना पूर्ण तयारीनंच पडावं लागणार आहे. मान्सूनच्या आगमनापूर्वीच महाराष्ट्रात उष्णतेची लाट येणार आहे. येत्या 8 ते 12 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन होणार आहे. बंगालच्या उपसागरात मान्सूनचं आगमन झालंय. मान्सून महाराष्ट्रात येण्यासाठी 20 दिवस वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे तोपर्यंत राज्यातील काही शहरात तापमान जवळपास 44 अंशांच्या जवळ असणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी,
नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. बोगस मतदान रोखण्यासाठी निवडणूक आयोग आणखीन एक नवीन तंत्र अवलंबणार आहे. मतदानादरम्यान बोटावर शाईऐवजी आता लेझर चिन्हाचा वापर केला जाणार आहे. हे तंत्रज्ञान आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AI वर आधारित असणार आहे. तसेच EVM मशीनमध्ये एक कॅमेरा देखील असणार आहे जो मतदान करताना मतदारांचे फोटो काढणार आहे. बोगस मतदान रोखण्यासाठी निवडणूक आयोगाकडून अनेक नवे प्रयोग करण्यात आले. यावर्षी होणाऱ्या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत ही नवी प्रणाली लागू केली जाऊ शकते. त्याच्या चाचण्या सध्या सुरू आहेत. लेझर तंत्रज्ञानामुळे हेराफेरी थांबेल. अनेक दिवस लेझरनं बनवलेलं चिन्ह काढणं जवळपास अशक्य असल्याचा दावा केला जातो. एवढंच नाही तर EVM मध्ये कॅमेराही बसवण्यात येणार आहे जो मतदाराचा फोटो टिपेल. या यंत्रणेचा वापर झाल्यास शाईचा वापर कालबाह्य होऊ शकतो. यावर्षी मिझोराम, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगणा या राज्याच्या निवडणुका होणार आहेत. त्यानंतर लगेचच लोकसभा निवडणुका होणार आहेत. जर विधानसभा निवडणुकीत हा प्रयोग यशस्वी झाला तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही प्रणाली लागू करण्यात येईल. या नव्या प्रणालीमुळे बोगस मतदान, दुबार मतदानाला आळा बसेल. तसेच लेझर तंत्रज्ञानामुळे मतदान प्रक्रियेतील घोटाळे थांबतील. कारण नखांवर लेझरची खूण केल्यानं पुन्हा मतदानास आल्यास व्यक्ती पकडला जाईल. EVM मधील कॅमेरा दुसऱ्यांदा येणाऱ्या व्यक्तीची ओळख पटवून त्याबद्दलचा अलर्ट अधिकाऱ्यास पाठवेल. त्यामुळे बोगस मतदानाला आळा बसणार आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. DNA टेस्टिंग ही आम्हालाही करायची आहे, पण आम्हालाही तपासायचं आहे की उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरेचं रक्त अजूनही भगवा आहे की ते हिरवं झालेलं आहे. याची थोडी टेस्टिंग आम्हालाही करायची आहे. म्हणून DNA टेस्टिंगची काय प्रक्रिया सुरू झाली असेल अजितदादांची. कारण का संजय राजाराम राऊत आणि त्यांची टोळी ही कुठल्याही परिस्थितीमध्ये अजितदादा कसं पक्ष सोडतायत याच्यासाठी प्रचंड जोर लावतायत. अजितदादांच्या DNA टेस्टिंग करण्याची, बोलण्याची हिंमत हे संजय राजाराम राऊत बोलून गेलेला आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 094 48 14 24 21. ईडीला सामोरे सगळेच गेलेले आहेत आणि सगळेच जातील. फक्त काही लोक आज नितेश राणे त्यांचे वडील ईडीच्या नोटीस आल्यानंतर मात्र भाजपमध्ये गेले. हे मात्र हा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या मागली पानं खरं तर किरीट सोमय्या यांनी सुद्धा त्यांच्यावर आरोप केले होते की ईडीच्या नोटीस आल्या आहेत आणि त्या नोटीस आल्यानंतर तुम्ही काय केलं हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुमचा तो अधिकार नाही की कर नाही किंवा तुम्ही धमकीला भिवू नका, तुम्ही सामोरे जा. हा तुमचा आता नैतिक अधिकार तुम्हाला राहिला नाही. आणि नैतिकता असली तर तुम्ही हा अधिकार, नैतिकता तुमच्यामध्ये राहिली नाही म्हणून तुम्ही असे आरोप करताय. खरं तर जयंत पाटीलना कोणी ईडीची नोटीस दिली आहे? या नितेश राणे ज्या भाजपमध्ये आहेत त्या भाजपच्या सरकारच्या अधिवेशनाखालीच नोटीस दिलेली आहे. आणि या नोटीसी आज नाही तर गेले ज्यावेळी आता आपण बघितलं सर की मधली राजकीय परिस्थिती बदलत होती, ज्या लोकांना धमकी देत आहेत, मग अनेक लोक आहेत
की मग यशवंत जाधव असतील, आनंदराव वडसूळ असतील, अशा अनेक लोकांना, भावना गवळी असतील, ह्या अशा लोकांना ईडीच्या नोटिसा दिल्या आहेत आणि त्यांनी पक्ष सोडला आणि ते भाजपमध्ये गेलेत किंवा त्यांनी भाजपवर युती केली. परंतु संजय राऊत असतील, जयंत पाटील असतील, अशी अनेक मंडळी आहेत की ज्या नोटिसींना सुद्धा ते भीक घालत नाहीत आणि खरं तर त्यांच्या विरोधात, त्यांच्या बाजूने आज कार्यकर्ते आणि लोक त्यांच्या बाजूने आहेत. आणि म्हणूनच आज कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे की जर चुकीच्या पद्धतीने कोणाला नोटीस येत असतील, कोणाला दबाव असेल, तर कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे. आणि ते अनेक वर्ष ते लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहेत, अनेक वर्ष ते मंत्री आहेत, त्यांचं सामाजिक आणि सहकार क्षेत्रामध्ये काम आहे. आणि त्यामुळे अशा निष्कलंक माणसाला जर कोण हे करत असतील, नोटीस पाठवत असतील, राजकीय दबाव त्यांच्या आणण्याचा प्रयत्न असेल, तर निश्चितपणे त्याची प्रतिक्रिया येणारच. आणि ती प्रतिक्रिया जे निष्कलंक काम करतात, जे समाजबद्ध काम करतात, त्यांची भावना नितेश राणेंना समजणार नाही आणि ती भावनेच्या आधारेच आज लोक त्यांच्या बाजूने या ठिकाणी आवाज उठवत आहेत. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. नितेश राणेंची अचानक तहसील कार्यालयाला धडक, अधिकाऱ्यांना झापलं. वैभव नाईक यांनी काढला नितेश राणेंचा तो इतिहास. आणि मतदानानंतर शाही नाही, आता लेझर मार. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.